मित्रांनो, आजचं टेलरिंगचं काम संपलं. खूप थकले आता. एवढं चिंध्या झाल्या दुकानामध्ये. खूप आवडायचा कंटाळा पण आला. दाखवतो तुम्हाला किती चिंध्या झाल्यात ते. बाहेरले मशीनच्या शेजारी पण आतमध्ये बघा राडा पडला. लावायची इच्छा नाही मला. थकले आज दिवसभर. खूप थकले. काम पण आता दिवाळी जवळ आल्यामुळं थकवा काय आणि काय बोंबलत गेलं. काम तर करावंच लागणार आहे. 11 12 वाजेपर्यंत थांबावं लागणार आहे दुकानामध्ये. इथले लोक म्हणतात कशाला व्हिडिओ करते. बंद करू का हो? मग सांगा कमेंटमध्ये. करते बंद.